विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवनेर प्राईम घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम। मी आमदार बोलतोय। बोला। काय नाव आपलं? संदीप कोकणे। कुठं राहिलाय? बेल्ला। कसे बाजारभाव भाज्यांना? हा बाजारभाव कसे? मंदीतच आहे। का बरं? हा काय माहिती आता काय संबंधित आहे बाजारभाव मंदी कोण जबाबदार वाटते याला? जबाबदार नाही कोणीच, त्याला शेतकरी जबाबदार आहे। सगळी संघच माल करतात त्यामुळे काय बाजारभाव खालीच येतात। शेतकऱ्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे? हा सरकारने काय काय केलं पाहिजे? बाजारभाव वाढवले पाहिजे। हा अजून काय केलं पाहिजे काय सांगता नाही। निवडणूक येतात आपल्याला आमदार निवडायचा, कसा पाहिजे आमदार? चांगला पाहिजे। काय काय कामं केली पाहिजे? सगळीच कामं केले काय बाजारभाव वाढवले पाहिजे। सगळे रस्ते बिस्ते कामं चांगले झाले पाहिजे। चांगले झाले। आता निवडणूक आहेत, अनेक जण उभे आहेत, विद्यमान आमदार सोनवणे आहेत, अतुल बेनके, आस्थाई बुचके आहेत, तर काय वाटतं कोणाचं पारडं जड राहील, कोण काम करू शकतो? ते काही सांगता नाही येणार। कोण काम करू शकतो? शेतकऱ्यांचे प्रश्न कोण सोडवू शकतो? सांगता नाही येणार। आता पुढचं जे निवडून येईल ते करणार काम। काय वाटतं इथे तीन जणांमध्ये तुल्यबळ लढत दिसते, कोणाचं पारडं जड राहील? काही सांगता नाही येणार आपल्या नाही करत काहीच कामच नाही। आमदार कोणी माहिती का? कोण आहे आमदार आता? आता सध्या ना सोनवणे, शरदराव सोनवणे। आता निवडणूक आहे तर आपल्याला आमदार निवडायचं आहे, तर काय वाटतं कोणाचं पारडं जड राहील? आता काय आजीला सांगताय ना, आजी बसली घरी। आता सोनवणे आहेत, बेनके आहेत, बुचके आहेत, तर काय वाटतं? आपल्याला काय नाही वाटणार बघ, शेतकऱ्यांना काय वाटणार आहे? आता काय शेतकऱ्यांसाठी काय जे करीन ना, शेतकऱ्यांसाठी काय काय व्हायला पाहिजे? आता काय शेतकऱ्यांना जायला यायला काय आहे? शिंदेवाडीला गाडी नाही, एसटी नाही, काय नाही। पाय पाय जायचं यायचं, भेटली गाडी ते यायचं। मग शेतकऱ्यांच्या हितासाठी करण तोच ना आपल्याला कोण वाटतं शेतकऱ्यांसाठी कोण काम करत? आता कोण करतोय बोलतो, निवडणूक आल्यावर सगळे असे बोलतात, नंतर कोणीच नाही काही करत। काय वाटतं मग कोणाला निवडून दिलं पाहिजे जे शेतकऱ्यांसाठी काम करतील? तर ज्याचं भाग्य असेल परमेश्वराच्या कृपाने तो निवडून ये, माझं हे मत आहे। तुम्हाला काय वाटतं? मला तेच वाटतं ना, ज्याचं भाग्य असेल तो निवडून येणार। हा धन्यवाद। असं कोण सांगणार? आपण आपलं मत सांगणार का कोणाला? नाही ना सांगणार असं। धन्यवाद। बर्डे व्यवसाय करतो। बटाटे व्यवसाय कसे आहे? बाजारभाव कसे आहेत? मला आता 20 रुपये किलो। बरे आहेत का? बरे बरे समाधानी आहात? समाधानी आहेत। आता निवडणूक आहे तर आमदार कसा पाहिजे? आमदार चांगला पाहिजे, चांगला पाहिजे। कोणकोणती कामं आहे ती व्हायला पाहिजे? आपले रस्ते बिस्ते कामं व्हायला पाहिजे। आता झालीत का कामं? नाही ना, अजून बरी झाली नाराज आहे का खुश आहे? नाही, खुश आहे। खुश आहे। आता पाऊस झाल्यामुळे पाऊस झाल्यामुळे खुश आहे। विकास कामांवर विकास चांगले आहेत। चांगले। आता निवडणूक आहे तर आपल्याला आमदार निवडायचं आहे, तर कोणाचं पारडं जड राहिलं असं वाटतं जुन्नरला? आता त्याचं आता जे होईल ते आपल्याला एवढं सांगतात। आता आम्ही कसं सांगू शकत नाही ना। आज जर पाहिलं तर बेनके आहेत, बुचके आहेत, सोनवणे आहे आणि इतर काही उमेदवार आहेत, तर कोणाचं पारडं जड राहील, कोण काम करू शकतो असं वाटतं? आता तसं बेनके काम करू शकतो, बेनके काम करू शकतो। काय वाटतं असं? काय म्हणता? बेनके काम करू शकतो असं तुम्हाला वाटतं, तर का असं वाटतंय? नाही बा, असं वाटतं बा करावं त्यांनी, असं वाटतं मला। येतील का निवडून? तर त्याचं काय सांगतं, पुढचं काही सांगू शकत नाही ना। नाही सांगू शकत, पण त्यांनी यायला पाहिजे। यायला पाहिजे। कसे बाजारभाव कसे आहेत असे काय तसे? परवडतंय का? आता नाही परवडले तर कोणाला सांगायचं? आता निवडणूक आहे तर आपल्याला आमदार निवडायचा, तर कसा पाहिजे आमदार? तेच तर म्हणलं, गरिबांसारखाच पाहिजे ना। कसं पाहिजे? कोणती कामं आहे सर्वसामान्यांची व्हायला पाहिजे? आता गरिबांना काय काम आहे सांगा? कोणकोणते काम व्हायला पाहिजे? काम काढली तर होतील ना। सरकारी आहे का आमच्या पठारावर काय काम आहेत का? पाणी आहे का प्यायला आम्हाला नीट? पाणी नाही। हा काय नाही, गरिबांना काम, महिलांनी जायचं इथून दुसऱ्याच्या गावात, तिथं कष्ट करायचं, तिथं बी 200 रुपये असले का 100 रुपये द्यायचे, 150 रुपये द्यायचे, त्याच्यात कस तर दिवसभर कष्ट करायचं आणि खायचं। आता निवडणूक येत आहेत, अनेक जण उभे आहेत, तर काय वाटतं कोण काम करू शकतो, कोणाला निवडून द्यायला पाहिजे निवडणुकीत? निवडणूक बोल अहो, जो नेता चांगला असेल त्यालाच मतदान करणार ना लोक। पहिला आपल्या तालुक्यात बेनके आहेत, बुचके आहेत, सोनवणे आहेत, काय वाटतं कोणाचं पारडं जड राहील? आम्हाला बेनकेच आहेत, बेनकेच आहेत पहिल्यापासून। का बरं? तर इथून मागं कामं केलेत त्यांनी। आता कामं करतील का? करतील, त्यांना काय झालं करायला? जे काही आमदार आहे सोनवणे त्यांनी पण खूप सारे कामं केली, मग बेनकेच का? बेनके काम जे कसं ज्याची ज्याची शेवटी भावना असते ना, मग बेनकेने द्यायला पाहिजे। मग काय करतो?
काय नाही शेती. शेती करतो. हां. किती शिक्षण झालं तुझं? 15. 15वी शिक्षण झालं. मग तरी शेती का करतो? आवड. आवड. रोजगार आहे का? रोजगार आहे. आहे. आता निवडणूक आहे तर आपल्याला आमदार निवडायचा. कसा पाहिजे आमदार? आमदार काय तसं पाठराव कोणीच नाही काय करीत, पण आता शरददादांनी केली थोडीफार कामं. निवडणूक येते, कोणीच काय करत नसेल तर मग यावेळेस कोणाला निवडून दिलं पाहिजे तो काम करेल? शरददादा तसे करतात, पण काय आता पण जे पाठराव पाणी आणि तोच व्यक्तिमत्व चांगले. कसं आहे, एकदा निवडून आले ना ते परत काय काय वेळेस 5-5 वर्ष येतीच नाही. आता आलेत का? दादांचं तेच, सगळ्यांचे तेच, सगळ्यांचं तेच आहेत. आतापर्यंत जेवढे निवडून दिले तेवढ्यांचे तेच आहेत, तेवढ्यांचं तेच आहे. आधी आता येणार निवडणूक आहे तर मग आता विद्यमान आमदार सोनवणे आहे, त्यानंतर आशाताई बुचके आहे, अतुल बेनके आहे. तर मग कोणाला निवडून दिलं पाहिजे की जे काम करेल, सोयी सुविधा निर्माण करेल? काय शरदा तसे करतील सोयी सुविधा निर्माण. आशाताई बरे, तसं काय प्रत्येकाचं वेगवेगळे हे असते. तुला काय वाटतं? शरददादाचे येतील, कारण त्यांची आता तसं महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर त्यांनी जुन्नर तालुक्यात बरेच रस्त्यांची कामं तसेच सोयी सुविधा केल्या आहेत. तू म्हणतो की इकडं कोणी येत नाही, इकडच्या प्रश्नावर सुटले नाही, पाणी नाही आहे, मग कोण जबाबदार वाटते याला? जबाबदार काय तसे हेच वर जे सत्ता आहे त्याच्यावर सत्ता आहे. सत्ता मग त्यांचीच आहे, पण तरी पण कसं मग ते अपयशी ठरले असं वाटत नाही का? अपयशीच ठरलेत ते. मग आता कोणाला संधी द्यायची? संधी त्यांनाच देऊ, पण काय पाठाराचं कसं आहे माहिती का, प्रत्येकाचं इकडूनही शेवटचं टोक येतं आणि इकडूनही शेवटचं येतं. जुन्नर तालुका खाली कसं सुबलम सुपलम आहे, तिकडे पाणी जास्त प्रवाह आहे. आणि पठाराचं असं आहे का फक्त आणि पठारावर 2-4च गाव आहे, त्यासाठी इकडं कोणी एवढं लक्ष पण देत नाही. सांगितलं की MIDC करू, काय वाटतं? MIDCचं काही ते फक्त मानतात. ते इथून मागे 10 वर्ष म्हणत होते, 15 वर्ष झाले तेच मानतात. फक्त त्याच्यावर फक्त जेवढी निवडणूक आली का तेवढी म्हणणार MIDC करणार, पाणी देणार, तेवढ्या पुरतं असतं. फक्त प्रवाह असतो तेवढा, नंतर सगळे सारखेच, सगळे खोटेच म्हणायचं. मग काय आता काय थोडीफार असते, प्रत्येक 1-2 कामं केली का जनता तेवढीच त्याच्यालाच बोलतील ते हे होतं. नमस्कार. नमस्कार. काय नाव आपलं? संभाजी देशमुख. काय करता? काय नाही, रिटायर आहे. तुम्ही याच्या आधी अनेक आमदार पाहिले असतील, आता पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणूक आहे तर आमदार कसा पाहिजे? कामगार कसा पाहिजे म्हणजे लोक जिकडं नाही जिकडं ओढ तिकडं पाहतात लोक. सध्याची परिस्थिती काय जुन्नरची? जुन्नरची सध्याची परिस्थिती काय राजकारणी? राजकारणाची परिस्थिती जास्त करून दादाच्या पाठीमागे आहेत. कोणत्या दादाच्या पाठी? शरददादा सोनवणे. का बरं? का बरं? त्याचं काय सगळीकडे सत्कार्य चांगलं आहे. हां, तळागाळामध्ये खाली तो सर्वत्र पोचतो. हां. मध्यंतरीच्या काळात पाण्याचं आंदोलन झालं, पाण्याचं मध्यंतरीचं आंदोलन झालं. काय वाटतं वस्तुस्थिती काय होती नेमकी? पाण्याच्या संदर्भात आंदोलन झालं, वस्तुस्थिती काय होती नेमकी? वस्तुस्थिती याची आहे की त्या आंदोलनाचं जे ऑफिस आहे ते स्थलांतर करायचं होतं, परंतु ज्या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये ते ऑफिस आहेत तर त्याचं स्थलांतर करण्याचं कारण काय? याला कोण जबाबदार वाटतं? याला जबाबदार म्हणजे राजकारण्यांनी. त्यांचा तो डाव होता की जागाचं स्थलांतर करून त्या बाजूला हे करायचं. आत्ताचे काही आमदार ते जबाबदार आहेत? आत्ताचे जे काही आमदार आहेत त्याला जबाबदार आहेत का? जबाबदार तर असतातच ना. त्या काळात अतुल बेनकेंनी आंदोलन केलं, मग केलं. ते योग्य होते का अयोग्य होतं? नाही, तसं पाहिलं तर त्याच्या हिशोबाने ते योग्यच होतं. याचा त्यांना या निवडणुकीत फायदा होईल? नाही, निवडणुकीत फायदा हो का, कार्य जर केलं तर त्याचा काही ना काहीतरी टक्केवारीने फायदा होतोच. होत नाही असं भाग नाही, जरूर होतो. ह्या निवडणुकीत पारडं कोणाच जड राहील? हे सगळी आंदोलनं पाहता, पाण्याचा प्रश्न पाहता, विकास कामं पाहता, काय वाटतं तुम्हाला? ह्या जुन्नर तालुक्यामध्ये शरददादाचं पारडं जड आहे. सगळे राजकीय पक्ष आहेत, परंतु दादाची त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वजन जास्त आहे. तळागाळापर्यंत तो पोहोचतो. दादा तळागाळापर्यंत पोहोचला तुम्ही सांगताय, पण मध्यंतरीच्या काळात आशाताईंची हकलपट्टी झाली, त्यांना बाहेर काढलं गेलं. मग याचा तोटा किंवा फायदा काय होईल? माहिती का, जसं पावसाचं 4 महिने असतात ना कमी जास्त, तसं माणसाच्या चुका होतात, चुका होत नाहीत, परत लेवल होते, काही ना काही त्याचा भरपाई होते. त्यांना बाहेर काढला तर तोटा होईल का फायदा होईल? नाही, फायदाच होणार आहे. वैयक्तिक दादाच्या स्वतःच्या कर्तृत्वाचा फायदा त्याला होणार आहे. हो, निश्चित होणार आहे. कारण आजही तो तुम्हाला माहिती आहे मनसेमध्ये असताना सगळ्या लोकांनी त्याला मनापासून साथ केली. आजही त्याला सेनेमध्ये आलेले आहेत. सेनेमध्ये आल्यामुळे अनेक गटतट निर्माण झाले. सेनेमध्ये आल्यामुळे एक झालं की त्याला सपोर्ट जास्त मिळाला. मिळेल सपोर्ट 100% मिळेल. ताई बाहेर पडला तर काही तोटा होणार नाही? नाही, अजिबात नाही काय तोटा होणार. उलट त्याला त्याचं वजन आहे तेच राहणार आहे. उलट त्याला अजून आजूबाजूचं जी काही गेलेली मतं होती ती आता त्याला मिळतील. भरघोस मतानं तो निवडून येऊ शकतो
याची खात्री आहे आम्हाला. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार. काय नाव आपलं? संतोष पिंगट, कुठं राहिलाय? बेल्ला. काय वाटतं जुन्नरची राजकीय परिस्थिती काय वाटते सध्याची? नाही सांगू शकत, का बरं? नाही येतच नाही काय आपल्याला. सध्या जर पाहिलं तर आजताई बुचके आहेत, सोनवणे आहेत, बेनके हे उभे आहेत, यांच्या तुल्यबळ लढत दिसते. काय वाटतं कोणाचा पाडा जड राहील? सारखेच राहतील सगळ्यांना, पडझड होणारच नाही. नाही होणार. कोणाला आमदार करायचं आता? हा, आमदार कोणाला करायचं? आमदार काय होईन तर होईन. तुम्हाला काय वाटतं? आमच्या सांगण्यात थोडीच आमदार होणार आहे. तुमच्या गावाची काय परिस्थिती? आमच्या गावची काय परिस्थिती चांगली आहे परिस्थिती. शिवसेना. शिवसेनेत जर मध्यंतरीच्या काळात पाहिजे आजताईंना बाहेर काढले गेले तर तोटा होईल का फायदा होईल? फायदा होईल. कोणाला होईल? शरद कोणाला फायदा होईल? कोणाला होईल सांगा ना तुम्ही. आम्हाला काय माहिती फायदा कोणचा होते. आम्हाला फायदा झाला आम्ही आमदार नसं झालो. आशाताईंना बाहेर काढले गेले, ते अपक्ष उभे राहिले ते त्या आधी शिवसेनेसाठी त्यांनी काम केलं. एवढे राजकारण आम्हाला जर ज्ञान असतं आम्ही कुठेतरी फॉर्म भरला असतं ना. तुम्ही एक नागरिक आहात, मतदार आहात. नागरिक आहे बरोबर आहे म्हणायला, पण एवढं ज्ञान नाही ना आम्हाला त्याच्याबद्दल. आतापर्यंत आमदार आम्ही पण आमदार झालो असो ना. तुम्ही काय नाही फॉर्म भरला? फॉर्म भरून करताच काय ना, पण करता काय फॉर्म भरून. आता तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे ना. विकास होऊ शकत नाही. नाही होऊ शकत. आमदार नाही करायचं का? आमदार झाला तरी विकास होणार नाही. कोणचा आमदार होऊ दे, आता करायचं का नाही? जनतेला काही सेवा भेटणार नाही त्याच्याबद्दल. आता जे काही शरदांचं काम आहे त्याच्यावर समाधानी आहात? शहराचं काम चांगलं आहे, चांगलं आहे शहराचं काम, पण जनता नाही ना तशी. जनता तशी नाही. नाही. कशी पाहिजे जनता? सहकार्य करणारे नाही. का असं वाटतं तुम्हाला? बरोबर आहे, मग खऱ्याची पाठी कोण नाही ना आता सध्या. दादा जे काही काम करते सगळं चांगलं करतात असं वाटतं? सगळं चांगलं आहे दादाचं. मध्यंतरी पाण्याचा प्रश्न पेटला, काय वाटतं? चांगलं आहे. पाण्यात कुठे प्रश्न पेटला होता? त्यांनीच आणलं पाणी, शरददादांनी. हां, अतुल बेनकेने काय आंदोलन केलं? केलं माहिती त्याचा टाइमपास चालला होता ना. हो, योग्य होते का अयोग्य होते? अयोग्यच होतं ते. योग्य होतं. योग्य नाही. धन्यवाद. काय नाव आपलं? कस्तुरे, कुठं राहता? बेला. सध्या विधानसभेच्या निवडणुका येतात, काय वाटतं काय आहे जुन्नरची परिस्थिती? काय असेल तशी तुमच्याकडे. काय वाटतं? तुम्ही सगळीकडे फिरता, अनेक बाजार तुम्ही पाहिलेले आहेत, अनेक आमदार पाहिलेले आहेत, काय वाटतं काय राहील परिस्थिती? अशी जी परिस्थिती आहे जी पहिली कोणाचं पारडं जड राहील? हा होईन तसं. आता तर निवडणुकीच्या रिंगणात अनेक उमेदवार आहेत, त्यात जर पाहिलं तर अतुल बेनके आहेत, आशाताई बुचके आहेत, विद्यमान आमदार सोनवणे आहेत. काय वाटतं कोणाचं पारडं जड राहील? राहीन आता आशाताई बुचके. मग ते पहिलेच आमदार आहे ना, पहिल्यांदाच आमदार आहे ना. पहिल्यांदाच आमदार आहे. हां, आता जे काही आमदार त्यांनी कामं केलीत का? कामं कशाची केलेत? कोणीच नाही केली. आता कोणाला आमदार करायचं? होईन आता काय जसं होईन तसं. धन्यवाद. का पाहिजे? आमदार कसा पाहिजे म्हणजे आमदार पाहिजे घरात बसणार. घरात बसणार आहे? मग काम होतात का? काम होत नाही. कुठे होतात? आम्हाला रस्ता आहे का? आम्ही इकडे मळ्यात आहे गोळ्या शेतामध्ये. काम झालं नाही? नाही झालं. आताचे आमदार म्हणतात की खूप सारी कामं केली, मग तुम्ही असं का म्हणताय? जिथं झाली तिथं झाल्यात खूप कामं, पण आम्हाला तर रस्ता पाहिजेलच ना. खुश आहात की नाराज आहात? खुश आहात का नाराज? म्हणजे मग आम्ही नाराजच आहे, आम्हाला रस्ता नाही म्हणल्यावर. आता निवडणूक येत आहेत, आता कोणाला निवडून दिलं पाहिजे? तो काम करेल. जो आम्हाला रस्ता करून देईल त्याला देऊ निवडून. कोण देऊ शकतो रस्ता? आता जो देईल तो. आता बघा अनेक जण उभे आहेत, विद्यमान आमदार सोनवणे आहेत, अतुल बेनके, आशाताई बुचके. अतुल बेनकेने जर दिला रस्ता करून तर आम्ही देऊ त्याला मत. अतुल बेनकेला हा लगेच तर आम्ही मत देणार एवढी तिथालची. हो. हा काय काय होणार? 100 काम केल्यावर मग होणार, नाही काम केल्यावर मग नाही होणार. काय नाव आपलं? पिंगट. आता विधानसभेच्या निवडणूक आहेत, आता आमदार कसा पाहिजे? आमदार काम करणार पाहिजे. कोणकोणती कामं व्हायला पाहिजे? विधायक कामं व्हायला पाहिजे. काय वाटतं कोणकोणती कामं झालीत, कोणकोणती राहिलीत? आता ते थोडेफार झालीचे, थोडेफार राहिलीचे. आता युतीचं सरकार आहे आणि आमदार बी युतीचाच व्हायला पाहिजे. व्हायला पाहिजे. सध्या तालुक्याची परिस्थिती जर पाहिली तर आशाताई बुचके बाहेर पडल्यात, त्या सेनेमध्ये होत्या. याचा तोटा होईल का फायदा होईल? शक्यतो तोटाच होणार. फायदा कोणाला होईल? बेनकेला. या दोघांच्या बाबतीत ते निवडून येऊ शकतात. कोण? तसं 100% नाही सांगा, पण फायदा होईल. अजून असे कोणकोणते प्रश्न आहेत की सोडवले गेले पाहिजे पण सोडवले नाही गेले? विधायक कामं झाली पाहिजे. वैयक्तिक कोण करतं? झालीत का? मग चालू आहेत काही होणार आहे. कोणकोणती अशी विधायक कामं जी व्हायला पाहिजे? आता विनायक कामं, शाळा आहे, रस्ते, पिण्याची पाण्याची सोय किंवा स्वच्छतागृह आहे, हे व्हायला पाहिजे. चालू आहे काही होणार आहेत, काही होऊ घातली. काही आमदाराच्या कामावर समाधानी आहात का?
तसं पाहिलं तर भरपूर कामं केली त्यांनी आतापर्यंत, म्हणजे त्यांच्या कालावधीत भरपूर कामं केलेली आहे. हो त्यांना फायदा होईल होईल ना. हो या निवडणूक चित्र नेमकी काय असेल? हे आता त्रिशंकू आहे म्हटल्यानंतर जरा होईल इकडं तिकडं थोडं शक्यता कमी आहे. आपण नाही सांगू एक शकत नंबरला कोण राहिला? असं, नाही डिफरंट नाही. मुख्य लढत कोणात होईल? हां मुख्य लढत हे महत्त्वाचं आहे. होईल बेनके आणि शरददादा. हो हो 100%. किती वेळ आहे? हे 30 रुपये पावशेर. हां तर आता निवडणूक येत आहेत, मग आता आमदार कसा पाहिजे? कार्यक्षमता कोणकोणती कामं व्हायला पाहिजे? रस्त्याची कामं चालूच आहे आता. शरदाच्या याच्यामध्ये जेजुरी हायवेवरचा रस्त्याने उद्घाटन वगैरे केले आहेत आणि आता अजून सुद्धा भरपूर कामं त्यांनी आता एक उद्घाटन वगैरे झाले आता ना पाठीमागावर. हो मग आता टेंडर आले म्हणलं. आता निवडणूक आहेत, आता अनेक जण उभे आहेत, तुल्यबळ लढत दिसते, तर कोणाचं पारडं जड राहील? एक अतुल बेनके. का बरं? मग ते आता आशिताई आणि याचं शरदामध्ये फुटाफूट झाली ना, मग त्याच्यामुळं याचा अतुल बेनकेला फायदा होऊ शकतो. शरदाने अनेक कामं केलेली आहेत, अनेक विकास कामं त्यांच्या माध्यमातून झाली, पण तरी पण जर तुम्ही सांगता की अतुल बेनकेंना फायदा होईल. हां मग आता ते दोघं एकत्र असले तर मग नसं झाला फायदा, पण आता दोघं फुटल्यामुळे फायदा होऊ शकतो. आता जे काही कामं आहेत त्याच्यावर समाधानी आहात का? हो भरपूर समाधानी आहेत. आता अतुल बेनके निवडून येतील, पण त्यांना फायदा ते आल्यावर कामं करतील असं? हा मग त्यांच्या वडिलांनी 15 वर्ष आमदारकी होतीच की नाही, त्याच्या कालावधीत केले, पण आता त्यांच्या मुलाच्या कालावधीत सुद्धा करू शकतात. संधी द्यायला पाहिजे. हा एकदा तरी मागल्या वर्षी नाही दिली, यावर्षी 5-5 वर्षाला नाही भेटली त्यांना संधी, यावर्षी 5 वर्ष भेटले पाहिजे. काय करता? तंबाखू धंदा करतो. आता विधानसभेच्या निवडणूक आहेत, तर आमदार कसा पाहिजे? आमदार आता आपल्या गावातलाच करायचा आहे ना आपल्याला. कोण? बेनके साहेब. बेनके साहेब. का बरं बेनके साहेब? का बरं? का त्यांना का करायला पाहिजे? का बरं असं केस काय तुमचं म्हणणं आहे? आता शरद आहेत, आशाताई आहेत, मग बेनकेच का? जुना माणूस आहे ना रे. जुना माणूस. आता ते आल्यावर काम करू शकतील का? काम करू शकतील का ते? का बरं का नाही करणार? कोणकोणती कामं व्हायला पाहिजे? होतील सर जे आहे ते. आता पण आमदारांनी अनेक कामं केलेली आहेत, मग त्यांच्यावर तुम्ही खुश आहात की नाराज आहात? नाही नाही खुश आहे तसं त्या आमदार शरद बेनके का? बरोबर शरद दादा करू, काय फरक पडणार? शरदाचं आमचं म्हणणं आहेच आहे, शरदाचंच म्हणणं आहे आमचं निश्चित. शरदाचं म्हणणे प्रश्न विचारल्यामुळे नाही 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 तेच नक्की तेच नक्की तेच नक्की तेच. कुठं राहिलाय? शिंदेवाडी. शिंदेवाडी. काय सध्याची राजकीय परिस्थिती काय वाटते? तरुणांच्या मनातला आमदार कसा पाहिजे? चांगला पाहिजे. काय काय व्हायला पाहिजे? काय काय कामं व्हायला पाहिजे? काम आता सगळे पाणी पिण्याची सोय सगळे व्हायला पाहिजे. व्हायला पाहिजे. कोण करू शकते ही सुविधा? अतुल बेनके. अतुल बेनके का? चांगला म्हणजे चांगला माणूस आहे. चांगला माणूस. पण शरदांच्या माध्यमातून अनेक कामं झालेली, मग तुम्ही अतुल बेनके का पाहिजे आमदार? नव्या पिढीला चान्स दिला पाहिजे. मग आता या निवडणुकीत बदल होईल असं वाटतं? हा बदल होईल नक्कीच. नक्की होईल. शरदाने जे काही कामं केलेली आहेत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? समाधानी आहे, पण प्रत्येकाला चान्स दिलाच पाहिजे. प्रत्येकाला चान्स दिला पाहिजे. चान्स यावेळेस भेटेल. दादा नमस्कार. निवडणुकीविषयी काय वाटायचं आता? आमदार कोण व्हायला पाहिजे? अतुल बेनके. का बरं? काय काम केलेली त्यांनी पण भरपूर ना. आमच्या शिंदेवाडी गावात आहे ना भरपूर कामं केलेली राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत. आमदार त्यांनी पण खूप सारी कामं केलीत, मग अतुल बेनकेच का? नाही आम्हाला अतुल बेनकेच पाहिजे. अतुल बेनके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भरपूर कामं केलेली शिंदेवाडी गावात परिसरात पण. शरददादांनी पण कामं केली, पण आम्हाला अतुल बेनकेच व्हावं वाटतं. कामं करतील 100% कामं करणार. काय नाव आपलं? बागा मल्हारी आल्लट. कुठं राहिलाय बाबा? इथे जाण्यात इथंच राहिलाय आण्यात. तर विधानसभेच्या निवडणूक येत आहे, आमदार कसा पाहिजे? आमचं जुनं आहे तेच 12 बलुती ना सगळे जुनं त्यालाच चालणार. कोण आहे जुना आमदार? वल्लभ बेनके त्याचं पोरगा. हा हा. आता ते काम करतील का? काम ते पहिल्या पण करतात आमचं गरिबांचं. आता जे काही आमदार आहे आता त्यांनी कामं नाही केली का? त्यांनी 5 वर्षी गाठही नाही घेतली. आला दचकिऱ्याला आता मतदान झालं सुरू झालं. मतदान सुरू झालं ना सांगता खूप सारी कामं केलीत. नाही काहीच कामं नाही. पांडू पवार आणि ते वल्लभ बेनके यांनीच कामं केलेली. आमदार त्यांच्या कामावर खुश आहात की नाराज आहात? हा नाराज आहेत. म्हणतो की बेनकेंना संधी द्यायला पाहिजे, ते काम करतील. जुनं काम आहे, माहिती अनुभव आहे. हे 5 वर्षात अनुभव येता येता झालं संपला इशे. हे गरिबा संघ नीट बोलती नाही. वल्लभ बेनके कसा विचार असू गरीब येऊ श्रीमंत येऊ
वल्लभ बेनकेंनी कामं केली, मग त्यांचा मुलगा काम करेल का? करणार तो कोण ती कामं या ठिकाणी व्हायला पाहिजे? होणार काम. आता त्यांना दिले कागदपत्र दिल्यावर ते कामं करणार ना. हो, धन्यवाद. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच शिवनेर प्राईमला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.